श्री शिवलीलामृत अध्याय 2. महिमा महाशिवरात्रीचा. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कलत्रयी. संकेते अथवा हस्य करुण, भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान, संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत, परी अमर करी की यथार्थ. औषधी नेनता भक्षित, परिरोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत, नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत, परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण, परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करोन, शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडिती, शिव शिव नामे आरडती. अरे का हे उगे न राहती, हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ, माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ, काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणोक्षणी, परी उमा वल्लभ नामये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी, शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करी शिवस्मरण, आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण, संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी, त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी, होय बाहेरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन, यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मींचे पाप संपूर्ण, भस्म होऊनी जाईल. नित्य बिल्वदळे शिवा शिवाहत, त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य, त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन, मध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण, महोदय गज छायाग्रहण. इतुकेही पर्व काळ ओवाळून, शिवरात्री वरुणी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस, त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष, याच्या पुण्याशी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर, सुरगण गंधर्व किन्नर. सिद्धचारण विद्याधर, शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत, शौनकादिक सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सावचित्त, अत्यादरे करोनिया. तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस, मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध, मृगपक्षी घातक परमनिषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद, केले अपराध बहुतेणे. धनुष्य बाण घेऊन करी, पारदिस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी, कवचलेत हरितवर्ण. करी गोंधा गुरुले त्राण, आणि कही हाती शस्त्र सामग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान, शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन, यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून, शोभा आणिली कैलासींची. शुद्ध रजत तगट वर्ण, देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण, रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग, भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग, विप्रधरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊन, सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून, हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास, तेने दश दिशा दुमदुमिल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश, जलज घोष घंटारव. शशीमुखा गर्जती भेरी, त्यांचा नादन माये अंबरी. एवं चतुर्विध वादे नाना परी, भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला, समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा टाकला, हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन, जेथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आता दगड बाहेर पाषाण, देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून, व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून, कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालोनी शिवमंदिर, घोर कांतार प्रवेशला. वाचेशी लागला तोची वेद, विनोदे बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध, जडत सर्व चालिले. घोरांदर सेवतावन,
नाढळतीच जीव लागू दारण. तो वरुणा दिग्वधूचे सदन, वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ, मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी, तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित असे उडगुणी, परिपतीहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्रीकरण, उडगुणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबुद्ध, अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध, दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी, तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्व वृक्ष गगनी, शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीस, पावती जना तेवी बिल्व ढाळिया गगनीहून. भूमीस लागल्या येऊन, माझी रवी शशी किरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण, माझी बैसला व्याध जाऊन. शरासनी शर लावून, कानाडी ओढोनी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत, ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो तेथे पद्म हस्ते स्थापित, शिवलिंग दिव्य होतसे. त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधास उपवास जागरण घडत, सायासन करिता अनायासे. वाचेसी शिवनामाचा चाळा, हर हर मने वेळोवेळा. पापक्षय होत चाळीला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली रजनी, तो जल पाणा लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरुण, कृतांत वत परम दारुण. कर्ण ओढिला बाण, देखून या हरिणी बोलत असे. म्हणे महापुरुषा अन्यायाविन, कामजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिणी, वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्मज्ञान, वदिता दोष तुझ दारुण. एक रथ भरी जीव वदिता सान, तरी एक वस्त वधियेला. शतवस्त वदिता एक, वृषभ हत्येचे पातक. शतवृषभ तै गौहत्या देख, घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्यांचे पातक पूर्ण, एक वदिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्यांचे पातक जाण, एक स्त्री वदिलिया. शतस्त्रियांहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिण वधिलिया. तरी अन्याय नसताय अवसरी, मज मारीसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार, अन्न नाहीच अनुमात्र. परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नराईशा सांगसी गोष्टी. तुझ देखून या दृष्टी, दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूपलावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी, महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी भुलती सुरवर. नाना तपे आचरुणी अपार, तपस्वी पावती आम्हाते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जराचे मनमीन. माझ्या अंग सुवासा वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधापानी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपेन मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत, शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्रा सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान करू लागले, मद्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण, सुर सोडोने रतले त्यासी. ऐसा लोटला काळ पार, मृगयेस गेला तो असुर. त्या दुष्टा संगे अपर्णावर, भक्त पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमन गजामात, परम क्षोभोनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्यसुर माझे भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत. ऐक व्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्ष मख दळना सर्व साक्षा, उशाप देया माते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उशाप वदला पय फेन धवल. 12 वर्षे भरता तात्काळ, पावाल माझी आपदाते.
मग आम्ही मृगयौनी जन्मलोये कर्मावनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ, परिविश्वास मज न वाटे. नाना परी सत्य बोलून, करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारुण, शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन, वाहात आन ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन, जोन करी वेदशास्त्रध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा, त्या पापाशी मज होय आपदा. दान दिधले जे ब्रह्मवृंदा, हिरोणी घेती माघारे. एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरिती, स्वधर्म आपुला सांडुनिया. देवालया माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी. जे वैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग, स्त्री व्रतारांसी करीती वियोग. ते नपुसंक होणे अभाग्य, उपजती या जन्मी. वर्म कर्मे निंदा करीत, तो जगपुरीश भक्षक काग होत. शिष्यांसी विद्या असोनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित पतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळवणी आणीती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळना, निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत, भ्रतारासी अवेरीत. धनधान्य सोनी वंचित, त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या, त्यागीती त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या भ्रताराशी निर्भत्सिती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन, त्याचे न दे जो वेतन. तो अत्यंत भिकारी होऊन, दारोदारी हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तयाते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी, गृही वावरे जे पापिनी. पूर्वज रुधिरी पडती पतनी, त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मिनी पुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदन्न घालून, आपण भक्षिती षड्रश पक्वान्न. त्यांचे गर्भ पडती गळून, आपुलिया कर्मवशे. जो माता पित्याशी शिनवित, तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा स्नुषा गांजित, तरी बालक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी नये परतोन. तरीही महत्पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदकपान करोनी वेगी, निदाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वदळे खुडोनिया. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्ध पाप जळाले मुळीहुनी, सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगे मुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो हरिणी दुसरी हरणी अकस्मात, पातली तेथे तृषाकांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐकये समयी, मज कामानळे पिडिले पाही. पतीस भोग देवो निलवलाही, परतोनी येते सत्वर. व्याधाश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रास्त्र ठाऊका. वापी तडाग सरोवर, जो पतीत मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी,
संत भक्तांशी द्वेष धरी, हरिहर चरित्र या वेरी, माझे शिरीती पापे, धनधान्य असोनी पाही, पती लागीशी नवी म्हणे नाही, पती सांडोनी निजे परगृही, ती पापे माझी माथा. पुत्र स्नुषा सन्मार्ग वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती जे न पाहता, ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची, बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती, गुरुचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय, जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र पेत वस्त्रे पांघरती, आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती, ते भुले होती मोकाट, दासी स्वामींची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी, जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजे तो, स्त्री भ्रताराची सेवा करीत, ती सजो व्यर्थची गांजित, त्याचा गृहभंग होत, जन्म जन्मांतरी न सुटे, ब्राह्मण करी रस विक्रय, घेत देता मद्यपी होय, जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्मराक्षस, एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला, तो कृतघ्न जंत झाला, पूर्वकर्मे जाणिजे, विप्रश्राद्धी जेऊनी, स्त्रीभोग करीते दिनी, तो श्वान सुकर येऊनी, उपजेल निसंशये, व्यवहारी दहात बैसोन, खोटी साक्ष देई गरजोन, पूर्वज नरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची, दोघी स्त्रिया करोन, एकीचेच राखी जो मन, तो गोचीड होय जान, सारमेय शरीरी, पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख, करिता साधू निंदा आवश्यक, सत्वरदंत भग्न होती, देवालयी करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण, पृथ्वीपतीची निंदा करिता जान, उदरी मंदाग्नी होय पै, ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण, परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे, जी स्त्री करी गर्भपात, ती उपजे वंध्या होऊन, देवालय टाकी पाडोन, तरी अंगभंग होय त्याचा, अपराधावीन स्त्रीशी गांजित आहे, त्याचे जन्मे एक अंग जाये, ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी, गुरु संत माता पिता, त्यासी जो होय निर्भत्सिता, तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणक्षणा, जो ब्राह्मणांसी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी, जो संतांसी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे, देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता, जो सुतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत, आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी, ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता, जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते, ब्राह्मणाशी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान, तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी, जो पुत्र द्वेष करीत, आणि दरिद्र्याचे लग्न मोडित, तरी स्त्री ससल राहे पोटात, वंध्या निश्चित संसारी, जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन, जो नायके कथा ग्रंथ पावन, बधिर होय जन्मोजन्मी, जो पीडी माता पितयास, त्याचा सर्वदा होई कार्यनाश, एकास भजे निंदी सर्व देवास, तरी एकचे पुत्र होय त्यासी, जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी, वृषभ वधिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी, उदक तृणे विन पशु मारित, तरी मुक्याच प्रजा होती समस्त, जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे, जो पारधी बहुजीव संहारी, तो फेपरा होय संसारी, गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजताची मृत्यू पावे, नित्य अथवा रविवारी, मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र, जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हासताने पुत्रिक होय, हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वरी येते पतीस भोग देऊन, नये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत पै, व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान, सत्वर येई गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी, जलपान करोनी वेगी, आश्रमा गेली ते कुरंगी, तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला, व्याधे ओढिला बाण,
तो मृग बोले दिनवदन, म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यासी पुसो येतो मी. शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त, शूद्रने जांगे आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरत. तीर्थयात्रेशी विघ्ने करी, वाटपाडी वस्त्र द्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रणाघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुटकविता करी शूद्र लक्षुण. हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण, होती त्याचे निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक शिव एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती, नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे, भूतप्रेन गणी विचरे तो. विप्राहार भूत जेविती, त्यास जो हसे दुर्मती. त्याचे मुखी आरोग्य करोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती. ते नरमार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी. प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत. प्रसाद भंग लिंगभंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा वेरी, पंडुरोग होय तेथे. एक मित्र द्रोह विश्वासघात करीती, मातृपितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवद गोवदन वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसवणी बाहेरी, उत्तमान्न जेविती गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदने जाळीती. एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरुछळना, एक म्हणती पाहो याचे लक्षणा. नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृदोष करी, जो ब्रह्मवृंदांसी अवेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार. नस त्याच गोष्टी जल्पे अपार, तो दूरदूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळक जाना, ते पिशाच येऊनी पावती. एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत. तीर्थप्रसाद वेरीत, त्याच्या आखुडती अंग शिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परम भार. मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गर्जे ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी. मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावरी टाकीतसे. चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळी हुनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत. आ रक्तवर्ण शोभा दिसत, तिची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगे आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत. म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊन येते. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत, शपथ करुणी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याध ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक. गो ब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडे. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपुत्रा बिघडती एक, स्त्री पुरुषा बिघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन, खालती न करीती कदामान. निंदिती बोलती कठोर वचन, यम कर चरण छेदी तयांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख, त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चित शयन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पितयासी ताडित, लुला होत या लागे. जो अत्यंत कृपण, धनवेची अनुप्रमाण. तो महाभुजंग होऊन
दुसदूषित बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेने रिता दवडिला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठवणे घातला बाहेरी. त्याहुनिया दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन, पारधी सद्गद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करोण, बाळाशी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोने मृगी लवलाह्या, गेली जलप्राशन करुनिया. बाळे स्तनी लावूनिया, तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवित. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृगपाडा सांसहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मजवधी पारधिया. मृगे म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गत झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचे निमुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रा माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव, हर हर तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमाने बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमाने आरुढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारा मंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखानी, रसभरित बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकोत दिन रजनी, ब्रह्मानंदे करुणिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्यास प्राप्त कैसे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, द्वितीयोध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.